बुलबुआ चुडेल. आकांक्षाचं डोकं या गोष्टीमुळे चक्रावून गेलं होतं. याचा अर्थ त्या आजोबा आजींनी यांना मुद्दामून या गावात पाठवलं होतं. त्या बायका संगीताबद्दल सांगत होत्या. ती संगीता आकांक्षाच्या समोरच उभी होती. आकांक्षाने तिला भेटून या गोष्टीची खात्री करून घ्यायचं ठरवलं. तिच्याशी बोलल्यावर आकांक्षाला असं कळलं की ती गेली 10 वर्ष इथेच अडकून पडली होती. इथे 2 मुलांना गमावल्यावर तिने गावाबाहेर जायचा निर्णय घेतला. ती सुखरूप बाहेर गेलीही, पण जेव्हा ती गरोदर राहिली तिने मेलेल्या मुलाला जन्म दिला. ती आता खूप खचून गेली होती. बोलता बोलता ती रडू लागली. आता जर हे बाळ वाचलं नाही तर मी माझा जीवच देईन, असं म्हणत ती तिथून निघून गेली. या गावकऱ्यांची हालत आकांक्षाला बघवत नव्हती. ते सगळेच या गावच्या हद्दीत अडकून पडले होते. आकांक्षा आपल्याच विचारात चालत असताना अचानक तिच्या समोर तिला एक मुलगी उभी दिसली. आकांक्षापेक्षा कदाचित थोडी मोठी असेल, पण तिचा अवतार दिवसाही धडकी भरवत होता. ती यांच्या घराबाहेरच उभी होती. ती आकांक्षाकडे पाहत होती. तिला पाहून आकांक्षाने थोडंसं हसल्यासारखं केलं. आकांक्षा तिच्या जवळ येऊन पोहोचली. तुम्ही नवीन आला वाटतं या गावात? हो, आजच आले. मी तुमच्या शेजारीच राहते. काही गरज लागली तर सांगा मला, असं म्हणत ती चटकन तिच्या खोलीत निघून गेली. अजित तेव्हा जागा झाला होता. दुपारचे 3 वाजले होते. त्यांना आज बाजारात जायचं होतं. तसं अजितने तोंडावर पाणी मारून त्याची गाडी काढली. ते तयारी करून बाजारात जायला निघाले. हीच वेळ होती अजितच्या कानांवर सगळ्या गोष्टी घालण्याची. पण आकांक्षाने यावेळी ही गोष्ट स्वतःपाशीच ठेवली. ती विचार करू लागली. चेटकिणीची ही गोष्ट खूप वर्षापूर्वीची आहे. याचा अर्थ ती चेटकिणी या गावात एका वृद्धेच्या रूपात राहत असणार. त्यांनी पटापटा हवं नको ते सगळं सामान घेतलं आणि ते पुन्हा घराच्या दिशेने निघाले. गावचा नियम होता, सूर्य मावळ्याच्या आत घरात जायचं. म्हणून अजितने जोरात गाडी पळवली. नशिबाने ते सूर्य मावळ्याच्या काही क्षण आधी पोहोचले होते. आश्चर्य होतं. जाताना हसतं खेळतं वाटणारं हे गाव आता स्मशानासारखं वाटत होतं. सगळ्यांनी आपापली दारं खिडक्या लावून घेतली होती. घराबाहेर थांबणं आता जरा धोकादायक होतं. त्यातच आकांक्षाला ती गरोदर आहे हे विसरून चालणार नव्हतं. आकांक्षानेही त्यांच्या घराचं दार लावून घेतलं. अजित आणि आकांक्षाची ही त्या गावातील पहिली रात्र होती. लवकर जेवण वगैरे करून ते झोपायला गेले. रात्री 12च्या दरम्यान एका भयानक किंकाळीने आकांक्षाला जाग आली. आधी तर तिला हे एक स्वप्न वाटलं. तिने कान देऊन ऐकल्यावर तिला त्यांच्या घराबाहेर काहीतरी हालचाल जाणवली. त्यांच्या घराबाहेर नक्कीच कोणीतरी होतं. आकांक्षा सावधच उठली आणि दाराकडे गेली. तिने दाराच्या फटीत आपला डोळा लावला. त्यांच्या घराबाहेरच एक बाई तिच्या भयानक अवतारात जमिनीवर अक्षरशः लोळत होती. तिचे केस चेहऱ्यावर आल्याने त्या बाईचा चेहरा तिला नीट दिसत नसावा, पण तिच्या तोंडातून सतत गळणारी ती काळी डांबरासारखी लाळ, तिचं ते गुरगुरणं आकांक्षाला अक्षरशः कापरी भरवत होतं. ती खरंच आहे यावर आकांक्षाचा विश्वासच बसत नव्हता. त्या बाईने समोर असलेल्या त्यांच्या गाडीला एकदा न्याहाळले आणि ती एखाद्या घोरपडीसारखी 4 पायांवर सळसळत गावच्या पुढच्या घरी गेली. आकांक्षानेही नक्की काय पाहिलं होतं? ती अजूनही थरथरत होती. म्हणजे चेटकिणीची ही गोष्ट खरी होती. याचा अर्थ आकांक्षा खरंच तिथे अडकली होती. सकाळ झाली. आकांक्षाला दाराजवळ झोपलेलं पाहून अजित जरा तिच्यावर नाराजच झाला. अगं कितीही निष्काळजी, तू आता लहान आहेस का? तुझ्या पोटात बाळ आहे. आत अंथरलेलं अंथरूण सोडून अशी दारावर का झोपली? किमान बाळाचा तर विचार कर. पण आकांक्षा तिच्याच विचारात हरवली. ती डोळे चोळत उठली. शुद्ध हवा घरात यावी यासाठी तिने घराचं दार उघडलं. पाहते तर काय, बाहेर तीच शेजारची मुलगी उभी होती. तिला असं दारात उभं असलेलं पाहून क्षणभर अजित आणि आकांक्षा दोघेही दचकले. तुम्ही गरोदर आहात? माफ करा, पण मी आता चुकून तुमचं बोलणं ऐकलं. अरे देवा, मनाशीच म्हणत आकांक्षा चुकली. त्या चेटकिणीचा शोध लावल्याशिवाय तिला ही बातमी कोणालाच सांगायची नव्हती.
घाबरू नका, मी नाही कोणाला सांगणार. माझ्या मनातले हिला कसं कळलं? हीच तर चेटकीण नाही ना? नाही नाही, मी पण काय विचार करते, ही तर किती लहान आहे. आणि हो, तुम्ही मला सगळं काही सांगू शकता, मी ती चेटकीण नाही बरं का. हा योगायोग होता की खरंच हिला माझ्या मनातलं वाचता येतं? आकांक्षा क्षणभर विचारातच पडली. आलेच आम्ही, असं सांगून ती तिच्या घरी निघून गेली. आकांक्षाने ब्रश वगैरे करून तिची आंघोळ आटपली. केस पुसत ती बाहेर येत होती. तोच ती मुलगी परत एकदा दारात उभी. तिचा तो अवतार पाहून तिला जितक्या वेळा पाहावं तितक्या वेळा दचकायला होत होतं. अगं बाई, तू असं अचानक समोर नको येत जाऊस. दचकायला होतं मला, माफ करा ताई, पण मी तुमच्यासाठी हे आणले. असं म्हणत तिने एक ग्लास पुढे केला. आकांक्षाने पाहिलं, ते दुधाने भरलेलं होतं, पण त्यात अजूनही काहीतरी दिसत होतं. ताई, हे घ्या, तुमच्यासाठी बनवलंय खास. तुम्ही गरोदर आहात ना? आकांक्षाने दुधाचा ग्लास बघताच त्या बायकांनी सांगितलेल्या गोष्टी तिला आठवल्या. ती चेटकीण दुधात विष घालायची. नाही, मी हे नाही पिऊ शकत. मला माहीत आहे तुम्ही का नको म्हणताय ते, पण विश्वास ठेवा, यात काहीही मिसळलेलं नाही. तुम्ही चुडेलबद्दल ऐकलं असेलच ना? चुडेल ही 7 घरं सोडून हमला करते. शेजारच्यांना ती कधीच त्रास देत नाही. जरी मी चुडेल असली असती तरी मी तुम्हाला काहीच केलं नसतं. गावात कोणालाही तुम्ही विचारू शकता, तिने तर माझंही बाळ खाल्लंय. हे एकदाच आकांक्षाचं मन चटकन पाघळलं. पण असं अनोळख्याकडून काही कसं काय पिणार? त्या मुलीने त्यातलं काही दूध स्वतःच्या हातावर ओतून घेतलं आणि आकांक्षासमोर तिने ते चाखलं. हे पहा, यात काहीच नाही मिसळले. मी हा ग्लास देते आहे तुम्हाला, थोड्या वेळाने घेऊन जाईन. असं म्हणत ती ते ग्लास आकांक्षाला देऊन निघून गेली. खरं तर ते दूध प्यायला काहीच हरकत नव्हती, पण अशा ठिकाणी कोणती रिस्क घ्यायची हिंमत होत नव्हती. तिने ते ग्लासभर दूध मोरीत ओतून टाकलं. काही वेळाने ती मुलगी ग्लास घ्यायला आली. आकांक्षाने आभार व्यक्त करत ते ग्लास जेव्हा तिच्या हातात दिलं तेव्हा ती म्हणाली, काही हरकत नाही, पण तुमच्या मोरीतून निघालेलं दूध पाठी ते कुत्रे पित आहेत. विश्वास ठेवा, त्यांनाही काहीच होणार नाही. तिचं हे बोलणं ऐकून आकांक्षाला अपराध्यासारखं वाटलं, पण ही वेळ वाईट वाटून घेण्याची नव्हती. ती जेवण वगैरे उरकून दुपारची झोपायला निघून गेली, कारण आजची संपूर्ण रात्र तिला जागूनच त्या चेटकिणीवर पाळत ठेवायची होती. चुडेल बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.